नमस्कार, मी कानिफनाथ तारी. वार्ता गोव्याची मध्ये तुमचं स्वागत. आजच्या ठळक घडामोडी जाणून घेणार आहोत, पण सुरुवात करूया हेडलाईन्सने. महागाईचे झटके थांबेनात. घरगुती गॅस सिलेंडर पुन्हा 50 रुपयांनी महागला. गोव्यात सिलेंडरचा दर हजाराच्या घरात. वर्षाला 3 मोफत सिलेंडर फक्त बीपीएल रेशन कार्ड धारकांनाच. या सरकारच्या घुमजावाची मुख्यमंत्र्यांच्या पत्नी सुलक्षणा सावंतांकडून पाठराखण. गरजूंनाच मोफत गॅस सिलेंडर मिळणं आवश्यक असल्याचा युक्तिवाद. आयकर विभागाच्या 3 निरीक्षकांविरुद्ध लैंगिक छळ केल्याची आणि धमकावल्याची कनिष्ठ महिला कर्मचाऱ्याची तक्रार. पणजी पोलिसांनी 3 निरीक्षकांविरुद्ध केला गुन्हा नोंद. पुढील तपास सुरू. गोंडला प्राणी संग्रहालयात वाघांची जोडी आणण्याबाबत नागपूर वन प्राधिकरणाशी प्रक्रिया सुरू. गव्यांच्या जोडीच्या बदल्यात आणणार वाघांची जोडी. पुढील 10 ते 15 दिवसांमध्ये बोंडला आणि खोतीगाव अभयारण्य व्यवस्थापन आराखड्यांना मंजुरी. आणि मंत्र्यांनी कामगारांची एकतर्फी बाजू घेणं चुकीचं. कामगार मंत्री बाबूश मोन्सेरातांच्या वक्तव्यावर जीएसआयची नाराजी. किमान वेतनाचा मुद्दाही काढला खोडून. आता बातमी काळजी वाढवणारी. सर्वसामान्यांना महागाईचा आणखी एक फटका बसलाय. LPG गॅस सिलेंडरच्या दरात मोठी वाढ झाली आहे. पाहुयात किती रुपयांनी वाढलाय गॅस सिलेंडर. पेट्रोल, डिझेल, खाण्यापिण्याच्या वापरायच्या अनेक वस्तूंच्या किमतीत मोठी वाढ झालेली असताना आता सर्वसामान्यांना आणखी एक फटका बसणार आहे. शनिवारी 14.2 किलोग्रॅम घरगुती गॅस सिलेंडरचे दर वाढलेत. घरगुती LPG गॅस सिलेंडरच्या किमतीत 50 रुपये प्रति सिलेंडर वाढ करण्यात आली आहे. ही वाढ शनिवार 7 मे 2022 पासून लागू करण्यात आली आहे. या दरवाढीनंतर गोव्यात 14.2 किलोग्रॅमच्या घरगुती गॅस सिलेंडरचा दर 999.50 पैसे एवढा झालाय. एका आठवड्यापूर्वी 1 मे रोजी सरकारी तेल कंपन्यांनी कमर्शियल LPG सिलेंडरचे दर वाढवले होते. नव्या किमती लागू झाल्यानंतर दिल्लीत 1 मे पासून 14.2 किलोग्रॅम घरगुती LPG सिलेंडरची किंमत 999.50 रुपये प्रति सिलेंडर झाली आहे. मागील वेळी 22 मार्च रोजी घरगुती सिलेंडरच्या दरात 50 रुपये वाढ झाली होती, तर एप्रिलमध्ये कोणतीही वाढ करण्यात आलेली नव्हती. कोरोनाच्या प्रादुर्भावानंतर आता हळूहळू जागतिक अर्थव्यवस्था बाहेर येते. याच सोबत जगभरात ऊर्जेची मागणीही वाढतीये. पण मागणी वाढल्यानं पुरवठा करण्यासाठी ठोस पावलं उचलली गेली नसल्यानं गॅसच्या दरात लक्षणीय वाढ झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, गोवन वार्ता लाईव्ह. जाहीरनाम्यात सर्वांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याचं आश्वासन देऊन भाजप सरकारने सत्तेत आल्यानंतर घुमजाव केलं. हे 3 सिलेंडर फक्त BPL रेशन कार्ड धारकांनाच देण्याबाबत सरकारने संकेत दिलेत. याबाबत मुख्यमंत्र्यांच्या पत्नी सुलक्षणा सावंत यांना विचारलं असता सरकारची पाठराखण करणारं वक्तव्य त्यांनी केलंय. भाजपने 2022च्या निवडणुकीतील आपल्या जाहीरनाम्यात लोकांना वर्षाला 3 मोफत गॅस सिलेंडर देण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र त्याच भाजपने सत्तेत आल्यानंतर पद्धतशीरपणे आपलं आश्वासन फिरवत हे मोफत गॅस सिलेंडर फक्त BPL रेशन कार्ड धारकांनाच देण्याचे संकेत दिलेत. एका बाजूला वाढती महागाई आणि दिवसेंदिवस गॅस सिलेंडरच्या दरात भरमसाठ वाढ होत असताना कुठं तर गोव्याची जनता भाजपच्या 3 मोफत गॅस सिलेंडर देण्याच्या आश्वासनाची पूर्तता होण्याकडे डोळे लावून बसली होती. मात्र भाजप सरकारने घुमजाव केल्यानं त्यांची मोठी निराशा झाली आहे. याबाबत मुख्यमंत्र्यांच्या पत्नी सुलक्षणा सावंत यांना पत्रकारांनी विचारलं असता त्यांनीही सरकारच्या या घुमजाव वृत्तीची पाठराखण करत त्यांच्या समर्थनार्थ जोरदार युक्तिवादही केला. 3 सिलेंडरची जी घोषणा केली होती जाहीरनाम्यात ती सगळ्यांसाठी होती आणि नंतर आता चर्चा आहे की ती फक्त ठराविक BPL धारकांनाच मिळणार आहे. तुम्हाला वाटतं की आता ज्या पद्धतीने सिलेंडरची दरवाढ होते सगळ्यांना सिलेंडर मोफत देणं गरजेचं आहे असं वाटतंय का? मी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगते की आपल्या कितीतरी समाजी उपयोगी योजना आहेत. त्या योजनांसाठी आम्ही बघितलं तर फॉर एक्झाम्पल आम्ही गृह आधारसारखी योजना म्हणा किंवा पहिली जी सुरुवात केलेली लाडली लक्ष्मीची योजना म्हणा. ही लाडली लक्ष्मीची योजना ही पहिली जेव्हा सुरुवात केलेली तेव्हा सगळ्यांसाठी होती. पण असं अनुभवाला आलं की ज्यांच्याकडे जे व्यवस्थित सगळा खर्च करू शकतात अशा सुद्धा व्यक्तींनी लाडली लक्ष्मीच्या 1 लाख रुपयांचा सुद्धा साठी फॉर्म भरलेला आहे.
सो त्यामुळे सरकारने यावेळी विचार करून सिलेंडर्स, गॅस सिलेंडर्स जे आहेत हे फक्त त्या घरांपर्यंत पोचावे ज्यांना याची खरी गरज आहे. कारण की जर ही सगळ्यांसाठी केली, पण सगळ्यांसाठी जर योजना केली तर असा पण अनुभव येऊ शकतो की जर कुठेतरी शॉर्टफॉल आला तो सगळ्यांनाच शॉर्टफॉल होईल आणि ज्यांना खरी गरज आहे त्यांना तिथे पोचणार नाही. म्हणून सरकारने बहुतेक हे योग्य पाऊल उचललेलं आहे की म्हणजे ज्यांना खरी गरज आहे त्यांच्यापर्यंत ती मदत पोचावी. ज्याच्या जाहीरनाम्यात तुम्ही स्पष्टपणे म्हटलेलं होतं की प्रत्येक हाऊसहोल्डला मोफत सिलेंडर देणार, म्हणजे 3 सिलेंडर स्पेसिफिक म्हटलेलं आहे तुम्ही. आणि आता तुम्ही म्हणताय की निवडणूक झाल्यानंतर ठराविक लोकांना तुम्हाला देणार. योग्य रीतीने मुख्यमंत्रीच उत्तर पण देऊ एक शकतील. गृहिणी म्हणून तुम्हाला काय वाटतं, तुम्ही आज जो विषय मांडला सगळ्यांचा, एक गृहिणी म्हणून तुम्हाला काय वाटतं, सगळ्यांना देणं गरजेचं आहे मी एक की? नागरिक म्हणून एक सांगेन, कारण जाहीरनाम्यात स्पष्टपणे म्हटलेलं आहे. मी एक जागृत नागरिक म्हणून हेच सांगेन की ज्याला याची खरी गरज आहे त्याच्यापर्यंत कुठलीही मदत पोचावी. हा युक्तिवाद केल्यानंतर सुलक्षणा सावंत यांनी सरकार या महागाईवर काहीतरी उपाय काढेल असा दावाही केलाय. आणि जे दर वाढलेले आहेत ते फक्त राज्यातच नाही तर आपली ही परिस्थिती जी आहे ती पूर्ण म्हणजे पूर्ण ग्लोबल सिच्युएशन आम्ही याला म्हणू शकतो. आणि त्याच्यासाठी करडील करण्यासाठी सरकारने जे समाज उपयोगी ज्या योजना आहेत त्यांच्यावर सुद्धा भर दिलेला आहे. सो मला तरी असं वाटतं की याच्यासाठी खरंच जसं आम्हाला ऑलरेडी स्टेटमेंट दिलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी की मी उपाची गरज नाही म्हणून, आम्हाला थोडा काळ बहुतेक हा त्रास सोसावा लागेल, बट समथिंग विल वर्क आउट फॉर शुअर. व्हिडिओ जर्नलिस्ट रुपेश राऊत, गोवन वार्ता लाईव्ह. पणजी राजधानीत एक धक्कादायक प्रकार घडलाय. पणजीतील पाटो कार्यालयातील 3 आयकर निरीक्षकांनी लैंगिक छळ आणि धमकावल्याप्रकरणी एका कनिष्ठ महिला कर्मचाऱ्याने पणजी पोलीस स्थानकात तक्रार केली आहे. या प्रकरणात पोलिसांनी या 3 आयकर विभागाच्या निरीक्षकावर गुन्हा दाखल केला आहे. पणजी पाटो कार्यालयातील आयकर विभागच्या मनिंदर सिंग अटारी, आदित्य वर्मा व दीपक कुमार या 3 कनिष्ठ महिला कर्मचाऱ्याचा लैंगिक छळ करणे आणि धमकावल्याप्रकरणी पणजी पोलिसांनी गुन्हा नोंदवला आहे. मी सध्या पणजी पोलीस स्थानकाच्या बाहेर आणि याचं मुख्य कारण म्हणजे 5 तारखेला आयकर विभाग आहे तिथल्या एक कर्मचाऱ्याने आपल्यावर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी आपल्या वरिष्ठ जे निरीक्षक आहेत त्यांच्यावर एक FIR लॉन्च केलेली आहे. तिचा आरोप असा आहे की आपल्यावर लैंगिक अत्याचार झाला आहे आणि त्यांचं जे आरोपी आहे त्यांचं नाव आहे निरीक्षक मनिंदर सिंग अटारी, आदित्य वर्मा व दीपक कुमार अशी 3 नाव आहेत. यांच्यावर सध्या पणजी पोलीस स्थानकाचे PI निखिल पालेकर तपास करीत आहेत. त्यांनी त्यांच्याशी आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी कॅमेऱ्यासमोर बोलण्यास साफ नकार केला आहे. पण त्यांना ऑफ द रेकॉर्ड असं सांगितलं आहे की त्यांच्यावर सध्या कारवाई चालू झाली आहे, पण त्यांना अजूनपर्यंत कोणताही सस्पेंड ऑर्डर केले नाही, तसंच त्यांना अरेस्ट पण झालेलं नाही. तर पुढील तपास येईपर्यंत आपण पाहणार आहोत की हा तपास कुठेपर्यंत पोलीस घेऊन जाणार आहे. मी व्हिडिओ जर्नलिस्ट सामसिरा नाईक सोबत रुपेश राऊत, गोवन वार्ता लाईव्ह, पणजी. बोंडला प्राणी संग्रहालयात लवकरच वाघांची जोडी येऊ शकते. वाघांची जोडी आणण्याबाबत प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. तर दुसऱ्या बाजूला गोव्यातील अभयारण्यांचे व्यवस्थापन आराखडा करण्याबाबतची प्रक्रिया सुरू झाली आहे. याबद्दल गोवन वार्ता लाईव्हशी बोलताना वन खात्याचे अतिरिक्त प्रधान वनपाल आणि चीफ वाईल्ड लाईफ वॉर्डन संतोष कुमार यांनी अधिक माहिती दिली आहे. बोंडला प्राणी संग्रहालयातील गव्यांची जोडी देऊन त्यांच्या बदल्यात वाघांची जोडी आणण्याबाबत नागपूर वन प्राधिकरणाशी चर्चा सुरू असल्याचं वन खात्याचे अतिरिक्त प्रधान वनपाल आणि चीफ वाईल्ड लाईफ वॉर्डन संतोष कुमार यांनी सांगितलं. केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरणाची परवानगी मिळाल्यानंतर गव्यांच्या जोडीच्या बदल्यात बोंडला येथे वाघांची जोडी आणण्याच्या प्रस्तावाला अंतिम स्वरूप प्राप्त होणार असल्याचंही ते म्हणाले. जहाँ तक टाइगर लाने का है तो बोंडला जू में वी हैड a pair of tigers, but after their old age they died way back in 2016 and 17, and then after that we are now trying to get a tiger, and earlier our cages were not in a good shape, so now we have repaired it and we have taken up the matter with the Nagpur authority, forest authority, and they have agreed to exchange a pair of tiger with 1 pair of bison, so we have sufficient number of bisons. So that we have sent the proposal to government for approval, and once it is approved by the government, then we will approach the Central Zoo Authority, and after their approval only we can exchange the tiger and bisons. गोव्यातील बोंडला आणि खोतीगाव अभयारण्यांचे व्यवस्थापन आराखडे तयार झालेत.
पुढील 10 ते 15 दिवसांमध्ये त्यांना मंजुरी मिळणार आहे. म्हादई आणि नेत्रावळी अभयारण्यांच्या व्यवस्थापन आराखड्यांचं काम पुढील 3 महिन्यांमध्ये पूर्ण होणार असल्याचं संतोष कुमार यांनी सांगितलं. जहाँ तक वाइल्ड लाइफ मैनेजमेंट प्लान का सवाल है तो 2 सेंचुरीज़ के वाइल्ड लाइफ मैनेजमेंट प्लान ऑलरेडी रेडी हैं और विद इन 10-15 डेज दे विल बी अप्रूव एंड अनदर 2 के काम चल रहे हैं, एडवांस स्टेज में है. विद इन 2 to 3 months वाइल्ड लाइफ मैनेजमेंट प्लान विल बी रेडी. दिस 2 आर बोंडला एंड कोटीगांव जिसका रेडी है हमारा, एंड देन द नेत्रावली, मादई एंड मॉलम इनका एडवांस स्टेज में है. विद इन 3 months ऑल विल बी गॉट अप्रूव्ड. सिनियर रिपोर्टर विश्वनाथ नेने, गोवन वार्ता लाईव्ह. मी कामगारांच्या हिताला आधी प्राधान्य देणार, या कामगार मंत्री बाबुश मोन्सेरातांच्या वक्तव्यावर गोवा राज्य औद्योगिक संघटनेचे अध्यक्ष दामोदर कोचकर यांनी नाराजी व्यक्त केली आहे. मंत्र्यांनी फक्त एकाच बाजूने वक्तव्य करणं चुकीचं असल्याचं ते म्हणाले. किमान वेतनाच्या मुद्द्यावरही कोचकरांनी मंत्री मोन्सेरातांचा दावा चुकीचा असल्याचं म्हटलंय. Some 2-3 days back, Labour Minister Babush Baba general public statement केले की जाणा he is now Labour Minister की Labour आणि Employment Department असा पळय he will be supporting more to labours, not to the employment. When a minister of any state does this statement in public, it will give wrong signals to the investors. No, how the government can be biased to one entity and favoring that entity? It doesn't look good. It doesn't fit in your mind. See, government has to be always see the situation and judge and keep the balance between the two. See, if you say that I will be supporting only labor, that means that your all the further actions will be biased to them. No, you cannot be biased to one entity when you are in as a minister. See, as a labor union head, they can talk anything, but when you become a minister, you have to balance the situation. You have to listen to both the parties and take a appropriate action. Then he made an allegation that last 6 years there has been no increase in the minimum wages, which is not true. See, what Goa government decided, there is a separate body which decides the increment of the minimum wages, which constitutes of the labor unions, which also constitutes the employment and the government, and then they take a decision. Now, what was decided in 2016, that whenever there is a VDI increase, that is a variable DNS increase, notified by the central government, it will be applicable to all the industries. So again and again, we were increasing the rate, minimum wages every 2 years or 3 years. That was avoided, and it was decided that whenever VDI is increased, automatically we will have to increase the this. And on that ground, the Labour Department is issuing the notifications, and we are following those notifications. Now, and there is a Supreme Court judgment also to this effect. So you cannot blindly say that factories or the industries is not taking care of them. It gives wrong signal, which I felt is not appropriate. They are not complying. We as a GSI members will ensure that all industries comply to the rules and regulations. Why people are not complying also, that also I will tell you why they are not complying. Not complying means, as he is saying, people are not complying. What they do, the conditions, every time they are saying you do certain audit. We are ready to do the audit. There are so many people who can do this audit. You know, now some company can take a ISO certification in which the audits is included. Their contention is you do audit only with the people whom they are certifying as a competent officer. Now these competent persons are charging whatever rate they want. Simple, and that also they are saying people, they are what competent officer person they have finalized are outsiders. You know, now CM is talking about Swayam Purna Goa. Why we don't find competent officers in Goa to do this? Why you are not assigning the competent officer? So what we are suggesting, GSIA will find out the qualified people from Goa
ask the chief of the factories to support us in identifying how this audit has to be carried out. Let him train them and tell that these are the people, so that there is a control about what is charged, what is not charged. Because these people come from Pune, 2 hours they do some checking and give a bill of 1.5, 1.8 lakhs, which people cannot afford now. See, small industries, you will be surprised how people are operating. It is not easy to run a business after COVID and all these things. Now the raw material rate is increasing and everything is increasing. The fuel cost is increasing. It's not easy to run a business. People are even keeping their wife's jewels. आता एक धक्कादायक बातमी. गुड्डेमळ सावर्डे येथे रस्त्याकडेला एका अज्ञात महिलेचा मृतदेह सापडलाय. मृतदेह सापडल्यानंतर हा खून की अपघाती मृत्यू असा संभ्रम निर्माण झालाय. गुड्डेमळ सावर्डे येथे सुमारे 50 वर्षीय अज्ञात महिलेचा मृतदेह आढळून आल्यानं संशयास्पद वातावरण निर्माण झालंय. या महिलेचा मृत्यू 2 दिवसांपूर्वी झाला असण्याची शक्यता असून हा खून की अपघाती मृत्यू असा संभ्रम निर्माण झालाय. मिळालेल्या माहितीनुसार हा मृतदेह करमणे दाभाळ येथील 55 वर्षीय रूपा पारकर हिचा असल्याचं समजतंय. शुक्रवारी दुपारी गांधीनगर या भागातील जंगल सदृश जागेत आड रस्त्याच्या कडेला हा मृतदेह आढळून आला. स्थानिकांनी आड वाटेला असलेला हा मृतदेह पाहिल्यावर पोलिसांना याबाबत माहिती दिली. हा मृतदेह स्थानिकांपैकी नसल्याची माहिती असून महिलेच्या डोक्याला जखम झाल्याची खूण आहे. कदाचित खून करून नंतर हा मृतदेह या निर्जन स्थळी आणून टाकला असावा अशी शक्यता व्यक्त करण्यात येते. दरम्यान हा मृतदेह सापडल्यानंतर या भागात संशयाचं वातावरण निर्माण झालंय. हा मृतदेह हॉस्पिसिओ इस्पितळात पाठवून देण्यात आला असून हा खून की अपघाती मृत्यू हे पोस्टमॉर्टम केल्यानंतरच कळणार असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येतंय. या महिलेच्या अंगावरील दागिने तसेच असल्याने हा चोरीसाठी केलेला खून असण्याची शक्यता फेटाळून लावली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा खुनाचा प्रकार नसावा असं त्यांनी म्हटलंय. ही महिला खाली पडल्यानं किंवा कुठल्या तरी वाहनाने तिला ठोकर दिल्यानं तिचा मृत्यू झाला असावा अशी शक्यता पोलिसांकडून व्यक्त केली जाते. मृत्यूचं कारण पोस्टमॉर्टम केल्यानंतरच कळेल असं पोलीस म्हणाले. ब्युरो रिपोर्ट गोवन वार्ता लाईव्ह. गोवा हे एकमेव राज्य आहे जिथे लोड शेडिंग होत नाही. शेजारील राज्यात लोड शेडिंगची समस्या खूप मोठी आहे असं वीज मंत्री सुनील ढवळीकर म्हणालेत. साळ येथील उपवीज केंद्राचे उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या सवडीनुसार 13 मे रोजी करण्यात येणार असल्याचेही ढवळीकरांनी स्पष्ट केलंय. आज सेम गव्हर्नमेंट पंजाबात आसा आनी डिसिजन कितें घेतलें, सबंद राज्य शेडिंग करप. पॉवर डिपार्टमेंटान पॉवर इंडस्ट्रीज दिवप ना हे डिसिजन घेतलां. थंय पंजाबात सेम गव्हर्नमेंट तांचे दिल्ली आसा तें आनी आमकां येवन हांगा तत्व सांगता. आमी एक लक्षात दवरपाक जाय की जेन्ना आमकां लोड शेडिंग आयलें किंवा आमकां प्रॉब्लेम जालो तेन्ना आमी 3 दिसान डिसिजन घेतलें आनी आमी बाजारांतल्यान 120 मेगावेट आमी परचेज करपाक लागले. हे डिसिजन तांकां घेवपाक जाय, तांणी घेवना. हें लक्षां आमी प्रत्येकान हांगा सगळे पब्लीक रिलेटेड मनीस आसा, तेय आसा ऑफिसर आनी आमी आसा. आमी हे पब्लिकाक सांगपाक जाय गोवा इज द ओन्ली गव्हर्नमेंट खंयच आमी शेडिंग करता. महाराष्ट्रात शेडिंग जाता, कर्नाटकात शेडिंग जाता आनी मोठ्या प्रमाणात चल्ला. गोवा हे एकूच स्टेट आसा थंय आमी हें करना. आज म्हाका खूब आनंद जाता तुमच्यो ग्रिव्हन्सीस मांडल्या, बाब शेटयेन मांडल्या आनी बाब देवेंद्रानी मांडल्या आनी हांव म्हणटा सगळे गोश्टी जातले अश्यो, पूण जे कितें प्रोजेक्ट तुमी सांगल्या ते प्रोजेक्ट आमी पास केले आनी ताजे वर्क ऑर्डर सादारण 14-15 तारखे पयलीं प्रत्येकाक पावले. ह्या गजाली ताजे हांगा इनॉग्रेशन म्हणजे सुरवात करपाक जाय, लॉन्चिंग ऑफ द प्रोजेक्ट. इनॉग्रेशन म्हणजे लॉन्चिंग ऑफ द प्रोजेक्ट जर करतलो जाल्यार ती 13 तारखेक आमच्यांनी मुख्यमंत्री आसपाक जाय आनी मुख्यमंत्र्याच्या हातांतल्यान तें करपाक आमकां अभिनंदन आसतलें. मुख्यमंत्र्याचें आयलें जाल्यार नक्कीच ज्यो गोश्टी दोनूय आमदारांनी मांडल्या, कावन्सिलान मांडल्या, सरपंच पंचांनी मांडल्या, त्यो पूर्ण करपाचो प्रयत्न पॉवर डिपार्टमेंटाचो आसतलो.
बैलपार येथे सुरू असलेल्या पंप हाऊसचं काम करताना कंत्राटदाराने मोठ्या प्रमाणात नदीच्या पात्रात मातीचा भराव टाकलाय. पावसापूर्वी जर हा भराव नदी पात्रातून काढण्यात आला नाही तर पाणी साठवून पूर येण्याची भीती स्थानिकांनी व्यक्त केली आहे. पूर येऊन लोकांच्या घरात पाणी शिरल्यास सरकार, जलसिंचन अधिकारी आणि कंत्राटदार जबाबदार असतील असं स्थानिक म्हणाले. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर वरक यांनी. गेले आम्ही 6 महिने हे जे पंप हाऊस बांधतात हे बंद करपाचे म्हणजे आम्ही आराडटा आणि संबंध पेडणेवासियांक संबंध गोंयकारांक आम्ही जागृत करता. पूण आता आमकां परत अशें दिसता की जी आता फुडें इतके आमी पाणया खातीर आड्डान आता आमची खंय घरां आहोत. आता आमकां कांय आमच्या घरा खातीर आता पळोवचो पडला. तर पळोवंक जर गेलो सद्या तर हेंच्यांनी आमकां पयलीं ह्या इंजिनियरांनी अशें फसवयलेले आहोत कशें. तर पयलीं म्हणपा लागले आमी खंय एक टाकीच बांदतले, सादी टाकी ही अंडरग्राउंड आसतली आनी तो आमी पाणी पंप लावन व्हरतले. पूण आतां खंय जर पळोवंक गेल्यार कमीत कमी 7-8 मजली बिल्डिंगच कितें बांदतात की ह्या जो न्हंयच्या प्रवाहाचेर. आनी हो प्रवाह जो आहा तो अर्दो ब्लॉक केल्लो आहा हेंच्यांनी. आमी इतकी वर्सां आड्डान हो बंदारो मोडा की पाणयाचो फ्लो वाडटा आनी संबंद रस्तो आनी आमच्या घरांनी पाणी शिरता. ता सांगून आड्डान आतां हेंच्यांनी अर्दी न्हंय पुरली ही. आतां हेंच्यांनी न्हंयचो कठाडो 5 मीटर भितर येयल्लो आहा आनी हे 5 मीटर आता हे भिंत बांदता. म्हणजे आता पाणयाचो फ्लो जो वयल्यान येतलो तो कितलो ब्लॉक जावन तेचो परिणाम कितें घरार जातलो हो अजून हेंकां खबर ना. आमकां अजून पर्यंत ते अंधारात दवरता. आतां हे सद्या बघूंक गेल्यार पावस लागपाक जालो. न्हंय तेंच्यांनी कमीत कमी 50 ते 100 ट्रक माती डम केल्ली आहा आनी ती केन्ना काडटले हे काय कळना. आमकां आतां असं दिसता की हेंच्यार आतां केस फायल करपाची कोर्टात वचान हे इंजिनियरार अशी आमकां जाल्ले आहा आतां. तर आतां जर हेंच्यांनी ही 8 दिसान माती काडिनत आनी आमचे गणपतीचे पायरे बांदूनत जाल्यार आमकां फुडली कारवाई करची पडटली. आनी हे जे काय बांदतात ही 5 मीटर भिंत भितर गेल्ली आहा. न्हंयचा पात्र आनीक आकुंचन जालें. एका वटेन ब्रीज आहा, एका वटेन बंदारो आहा आनी हे हिसर हे पंप हाऊस बांदता. हे चल्ला कितें की आमी सगळे वगी आसूं म्हणून हे सरकार जाता ते करता. मी म्हाज्या एक आमदाराक आमच्या खास एक विनवणी करते त्यांनी ह्या पंप हाऊसात प्रत्यक्ष येवन पाहणी करपाची की हे नदीचं पात्र दाखोवचें केलां आनी हो पंप हाऊस आहा तो अर्दो न्हंयच्या पात्रात पावल्लो आहा. म्हणजे कितें करता हे लोकांनी येवन बघपाचें. आतां चांदेच्या लोकांक तर अंदुमी म्हणटा ही घरां आहा ती अंदू बुडटली तेंची. येवन बघपाचें आनी अजून लोकांनी जागृत जावपाचें. मी म्हणटा तर ना जाल्यार आमी इंजिनियरार म्हणटा ती केस फायल करतले. आमी आतां हांगर हे जे पंप हाऊसाचें काम हांगर चालू आहा थंय सद्या ग्राउंड लेवलाचेर सद्या थंय हांगर आहा. हय हेंच्यांनी आतां हे सद्या ह्यो मातयेचो डम हांगा तुका दिसता तो. ही माती आतां हे केन्ना म्हणून काडटले म्हणून. ही माती आतां पावस येवन ती त्या बंदराक ओल्ड बंदर आहा ताका स्ट्रक जावन पाणी वयर वाडपाची तयारी करता काय आनी कितें करता गव्हर्मेंट. हो म्हाका सांग आतां हेका लाकडावन ह्या बंदराक लागल्या उपरांत ही सगळी माती ताका आतां स्ट्रक जातली आनी सगळें उदक आमकां वयर येतलें आनी घरांक आमच्या सबंद धोको आहा फूल एकदम. हेचेर कितें म्हणून हेजे जबाबदारी कोण जमीन मालक जमीन दिली तो घेतलो, सरकार घेतलो काय PWDचे इंजिनियर घेतले का आमी अशेंच बुडानच मरपाचे अशी गव्हर्मेंटाची हेंची इंजिनियरांची सगळी प्लॅनिंग आहा काय ते कळना आमकां. तुका आमी फुडें आनी कितें म्हणा करपाचें आमी आनी काय म्हणा करपाचें. हेचेर कितें तरी गव्हर्मेंटान अजूनय हेचेर एक्शन घेवपाची आनी हे करपाचें इतकीच आमची मागणी आहा आनी काय ना. कारवार येथे बनावट नोटांचे रॅकेट पोलिसांनी उधळून लावले. या प्रकरणी 4घांना अटक करण्यात आली आहे. पाहुयात सविस्तर वृत्त. अंकोला आणि कारवार पोलिसांनी संयुक्तरित्या कारवार येथील भद्रा हॉटेल समोर गुरुवारी संध्याकाळी कारवाई केली आहे. या कारवाईत आंतरराज्य बनावट नोटांच्या रॅकेटमध्ये सहभाग असलेल्या 4 संशयितांना अटक करण्यात आली आहे. यातील 2 संशयित मडगाव येथील, 1 फातोर्डा येथील तर 1 संशयित कोडीबाग कारवार येथील असल्याचं समजतंय. याशिवाय या प्रकरणातील कारवार येथील मुख्य संशयित मुश्ताक हुसेन बेग हा पसार झालाय. मिळालेल्या माहितीनुसार कोडीबाग कारवार येथील राष्ट्रीय महामार्गावरील हॉटेल भद्राच्या समोर बनावट नोटांची खऱ्या नोटांसोबत अदलाबदली केली जात असल्याची माहिती कारवार पोलिसांना मिळाली. कारवार पोलिसांनी अंकोला पोलिसांच्या सहकार्याने संयुक्तरित्या कारवाई करत गुरुवारी हॉटेल भद्रा समोरील बनावट नोटा बदलण्याच्या जागी छापा मारला. या छाप्यात पोलिसांनी 4 संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून 500 रुपयांच्या 26 बनावट नोटा तर 500 रुपयांच्या 40 खऱ्या नोटा ताब्यात घेण्यात आल्यात.
याशिवाय संशयित वापरत असलेली एक स्कूटर आणि एक जीपही कारवार पोलिसांनी जप्त केली आहे। या कारवाईत 29 वर्षीय मडगाव येथील लॉयड लॉरेन्स टेविस, प्रणॉय फर्नांडिस, फातोर्डा येथील 26 वर्षीय लार्सन लेविस सिल्वा या संशयितांसह कोडीबाग कारवार येथील 46 वर्षीय प्रवीण नायर या संशयिताला कारवार शहर पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे। या प्रकरणातील मुख्य संशयित 43 वर्षीय मुश्ताक हुसेन बेग हा पसार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत। बनावट नोटांच्या रॅकेटमध्ये सहभागी असलेले व्यापारी 20,000च्या खोट्या नोटा चालनात आणण्यासाठी 5,000च्या खऱ्या नोटा देतात अशी माहिती कारवार पोलिसांना मिळाली आहे। या प्रकरणातील मुख्य संशयित मुश्ताक हुसेन बेग हा पसार झाला असून त्याचा शोध सुरू आहे। मुख्य संशयिताच्या अटकेनंतर या प्रकरणाचा गुंता सुटणार आहे। मडगाव येथील घाऊक मच्छी मार्केटमध्ये 500 रुपयांच्या बनावट नोटा मिळत असल्याची तक्रार याआधी ठेकेदार मिलाग्रिस फर्नांडिस यांनी केली होती। कारवार पोलिसांनी गोवा आणि कर्नाटक मधील आंतरराज्य बनावट नोटा टोळीचा पर्दाफाश केलाय। यात फातोर्डा आणि मडगाव येथील युवक असल्यानं मार्केटमधील बनावट नोटा प्रकरणात त्यांचा हात असण्याची शक्यता असल्यानं चौकशी होण्याची गरज व्यक्त होते। ब्युरो रिपोर्ट, गोवन वार्ता लाईव्ह। वार्ता गोव्याची मध्ये वेळ झाली आहे आज इथेच थांबण्याची। तुम्ही पाहत राहा गोवन वार्ता लाईव्ह, नातं गोव्याचं, देणं मराठीचं।